नमस्कार विद्यार्थ्यांनो, माझं नाव कपिल माने आणि या व्हिडिओमध्ये आपण वर्ग समीकरणामधील पुढची कन्सेप्ट बघणार आहोत. तिचं नाव आहे अवयव पद्धतीने वर्ग समीकरणाची मुळे काढणे. ओके, आता याच्या मागच्या कन्सेप्टमध्ये आपण काय शिकलो, वर्ग समीकरणाची मुळे. ओके, हा मुद्दा बघितलाय ज्याच्यामध्ये वर्ग समीकरणामध्ये काय करतोय आपण, ए एक्सचा वर्ग प्लस बी एच प्लस सी याच्यामध्ये एक्सची किंमत ठेवून आपण ही व्हॅल्यू झिरो येते असं दाखवतोय. ओके, आणि जर ती एक्सची किंमत जर या वर्ग समीकरणाची पूर्ण किंमत जर झिरो आली तर आम्ही काय म्हणतोय, या कुठल्या तरी एक्सच्या किमतीला मूळ असं म्हणतोय. ओके, एक्सची किंमत जी दिलेली असते ती मूळ असते कशाची, वर्ग समीकरणाची. पण ह्याच्यात भरपूर टाइम लागते, आपल्याला वेळ खाणारी ही आहे पद्धत. म्हणून त्याच्या पुढची पद्धत आहे अवयव पद्धतीने वर्ग समीकरणाची मुळे काढणे. आता अवयव पद्धत म्हणजे काय, बघा इथं उदाहरणात मी सांगतो, एक्सचा वर्ग वजा चार एक्स वजा पाच बरोबर शून्य असेल. ओके, किंवा घ्या किंवा नाही घ्या फरक नाही पडत. आता अवयव पद्धत म्हणजे काय, आपल्याला ह्या वर्ग समीकरणावरून एक्सच्या किमती काढायचे, काय काढायचे, एक्सच्या किमती, त्यालाच म्हणायचं अवयव पद्धतीने वर्ग समीकरणाची मुळे काढणे. आता ह्याच्यासाठी पहिला काय करायचंय, ही पहिली टर्म आहे जी पहिली पद आहे, हे पहिलं पद, हे दुसरं पद, हे तिसरं पद, पहिलं पदान तिसऱ्या पदाला गुणायचं आहे. मग पहिल्या पदान तिसऱ्या पदाला गुणलं तर मायनस पाच गुणले एक्सचा वर्ग हे आलं. आता हे जर मला फॅक्टर पाडायचे, फॅक्टर कसे पाडायचे, समजा गुणुले केलं ह्या दोन्हींचं गुणुले केलं तर मला पाच यायला पाहिजे, मायनस पाच यायला पाहिजे, आणि बेरीज केली तर वजा चार आलं पाहिजे. म्हणजे मधली संख्या बेरीज केल्यावर आली पाहिजे आणि शेवटची संख्या गुणाकार केल्यावर आली पाहिजे, असे ह्या पाचचे दोन भाग पाडायचे आपण. आता ते कसं पाडायचं, समजा मी ना तीन आणि दोन घेतलं, बेरीज केल्यानंतर किती येते, पाच येते, पण आपल्याला किती पाहिजे, मायनस चार पाहिजे. समजा मी ना पाच आणि एक घेतलं, पाच गुणुले एक किती, पाच. ओके, मग अधिक करून बघा, पाच एक पाच अधिक एक किती, सहा, पण आपल्याला काय पाहिजे, चार पाहिजे. मग मी असं घेऊ शकतोय काय, वजा पाच अधिक एक. आता बघा, वजा पाच गुणुले एक बरोबर वजा पाच आलं इथं, वजा पाच बरोबर आहे. त्यानंतर अधिक करून बघा, वजा पाच अधिक एक किती, वजा पाच मधनं एक गेलं किती, वजा चार बरोबर आहे. समजते, हे अशा पद्धतीने आपण अवयव काढायचे. आता एक्सचा स्क्वेअर आहे म्हणजे इथे एक एक्स, इथे एक्स येणार, एक्स गुणुले एक्स म्हणजे एक्स स्क्वेअर, पाच गुणुले एक म्हणजे पाच. ओके, आता मी काय घेणार, पहिला पाच एक्स घेणार, नंतर वन एक्स घेणार. कुठे ठेवायचं हे चार एक्स मध्ये ठेवायचं, कारण यांची बेरीज केल्यानंतर किती येते माझं उत्तर, चार येते. आता बघा मी कसं लिहितो, लक्ष देऊन बघा, एक्सचा वर्ग वजा पहिली टर्म आहे जी पाच एक्स, दुसरी टर्म आहे ती वन एक्स वजा हे पाच आहे तसं ठेवलं बरोबर शून्य. काय केलो मी, ह्या वजा चार एक्सच्या ऐवजी मी काय पाच एक्स प्लस एक एक्स ठेवलोय कितनं यूज करून, ह्याला म्हणायचं हे पाचचे दोन अवयव पाडले. ओके, आता पुढे किमती काढत जाऊया आपण. आता मी इकडे लक्ष द्या, ह्या एका टर्म मधून आणि ह्या एका टर्म मधून कॉमन टर्म काढतो. कॉमन काय काढतो बघा, कॉमन काय काढायचंय मला, ह्याच्यातून मी एक्स कॉमन काढला, मग आत काय राहणार आहे माझा, एक्स वजा पाच. बघा, एक्स गुणुले एक्स एक्सचा वर्ग, एक्स गुणुले एक्स एक्सचा वर्ग, एक्स गुणुले वजा पाच एक्स बरोबर आहे. म्हणजे हा इथं टर्म आली, हे प्लस आहे तसं घेतो मी. आता ह्या दोन्हीतनं काय कॉमन काढतो, एक कॉमन काढतो मी बाहेर, ह्यातनं पण एक कॉमन काढला, ह्याच्यामधून ह्या दोन टर्म मधून एक बाहेर निघतो ना, एक गुणुले एक्स म्हणजे एक एक्स वजा एक गुणुले वजा पाच म्हणजे वजा पाच बरोबर आहे. आता आपल्याला माहित आहे आपण काय करूया, हिथं पण एक कॉमन टर्म आल्या एक्स मायनस पाच, आणि इथं पण एक कॉमन टर्म आल्या एक्स मायनस पाच. काय करूया आपण, याला कॉमन काढूया. म्हणजे मी एकदा एक्स मायनस पाच लिहिलो आणि दुसरी काय लिहिलो मी, एक्स प्लस वन, आणि ह्यालाच म्हणायचं वर्ग समीकरणाची
अवयव, एक्स मायनस पाच आणि एक्स प्लस वन काय आहेत, म्हणजे याचे अवयव आहेत. मग आता एक्सच्या किमती किमती कशा काढायच्या, किमती काढण्यासाठी काय करायचं, ह्या ह्यो जो अवयव आहे एक्स मायनस पाच आणि एक्स प्लस पाच ह्याला बरोबर झिरो करून घ्यायचं. म्हणजे बघा, एक्स वजा पाच बरोबर झिरो किंवा किंवा एक्स प्लस वन बरोबर झिरो. आता एक्सची किंमत काढायची आहे, मग मी मायनस पाचला ह्या बाजूला नेणार, एक्स बरोबर किती, एक्स बरोबर वजाचं वजा पाचचं काय होणार इकडं प्लस पाच, आणि किंवा इकडे काय येणार माझी एक्स बरोबर प्लस वन आहे तिकडे गेल्यानंतर मायनस वन, करेक्ट. ओके, ह्या मला किमती मिळाल्या कशाच्या रूपात, अवयवच्या रूपात. ओके, म्हणजे एक्सच्या किती किमती आहेत, दोन. ओके, म्हणजे अवयव पद्धतीने वर्ग समीकरणाची मुळे. आता बघा, एक्सच्या जागेला जर तुम्ही पाच ठेवला तरी पण शून्य येते, मायनस वन ठेवला तरी पण शून्य येते. म्हणतात एक्स बरोबर पाच आणि एक्स बरोबर मायनस वन हे काय आहेत, त्याचे अवयव आहे किंवा वर्ग समीकरणाची मुळे आहेत या दिलेल्या समीकरणाची. समजते, अनेक उदाहरण घेऊया, क्लिअर आहे पॉइंट. उदाहरण नंबर दोन, यम चा वर्ग, हा सांग, अधिक ओके अधिक तेरा बरोबर शून्य. ओके, आता याचे अवयव पद्धतीने काय करायचे, मुळे काढायचे. अवयव पद्धतीने मुळे म्हणजे पहिला काय करणार मी, पहिलं पद आणि शेवटचं पद गुणले करून घेणार, बरोबर आहे. आता बघा, तेरा गुणले यम म्हणजे तेरा यमचा वर्ग. आता याचं मला मल्टिप्लिकेशन केलं तर किती आलं पाहिजे, तेरा आलं पाहिजे, आणि ॲडिशन केली तर चौदा आली पाहिजे. म्हणजे आता मी घेऊ का इकडं, ओके. आता बघा, तेरा गुणले एक ह्या दोन्हींचं बेरीज केली तर चौदा येते, मल्टिप्लिकेशन केलं तर तेरा येते. म्हणजे तेरा यम आणि वन यम घेऊ शकतोय मी, तेरा यम अधिक वन यम घेऊ शकतोय. ओके, मी आता घेतो इथं काय, ह्या चौदा यमच्या मायनस चौदा यमच्या जागी काय घेणार आहे मी, मायनस चौदा यम आलं पाहिजे तिथे. ओके, मायनस मायनस दोन्ही टर्म घेऊया मग, वजा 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 अधिक होते ना, चौदा यम होते. ओके, वजा वजा. आता इकडे बघा, यमचा वर्ग, आता या वजा चौदाच्या जागेला काय घेणार मी, वजा चौदा यमच्या जागेला वजा तेरा यम आणि वजा एक यम बेरीज तेरा बरोबर शून्य, बरोबर आहे. आता मी ह्या दोन्हींच्या मधून आणि ह्या दोन्हींच्या मधून काहीतरी कॉमन काढतो, काय निघेल कॉमन याच्यामधून, यम याच्यातून निघेल, पहिल्या याच्यातून यम गुणले यम म्हणजे यमचा वर्ग, वजा यम गुणले तेरा म्हणजे तेरा. ओके, तेरा यम हे वजा आहे तसं आलं, ह्यातून काय काढू मी, वजा एक बाहेर काढले मी ना, वजा एक काढले, आत काय राहणार आहे यम. आता इथं वजा होईल, प्लस होतं पण इथं वजा होईल, कारण का इथं बाहेर काय काढली मी, वजा एक, आणि वजा एक ना वजाला गुणलं तर काय होते ते प्लस होते, म्हणतात वजा तेरा आत राहील, बरोबर आहे. आता ह्यातून दोन्हीतून कॉमन काय आले, यम मायनस तेरा, यम मायनस तेरा एकदा लिहून घ्या इथं, यम मायनस तेरा. ओके, राहिलं काय, यम मायनस एक, बरोबर आहे. आता यम मायनस एक नंतर इथं काय करतोय आपण, जसे की ही हा अवयव बरोबर शून्य घेतला, हा अवयव बरोबर शून्य घेतला, तसंच इथं करायचंय. मग काय करू, हा यम वजा तेरा इज इक्वल टू यम वजा तेरा बरोबर शून्य किंवा हा बरोबर शून्य, करेक्ट आहे. मग यम बरोबर किती येणार आहे, तेरा, कारण का वजा इकडे आहे तिकडे गेल्यानंतर प्लस, आणि इकडे काय येणार आहे, वजा एक आहे इकडे गेल्यानंतर प्लस एक येणार आहे, बरोबर आहे. मग हे काय झाले, यम बरोबर तेरा आणि यम बरोबर एक काय झाले माझे, मुळे झाले कशाची, वर्ग समीकरणाची. कुठल्या पद्धतीने, अवयव पद्धतीने. ओके, आणि अवयव पद्धत कशाला म्हणायचं, ह्याला हे वर्ग समीकरणाचे अवयव आहेत, अवयव आहेत, बरोबर आहे.
तसच हे जे आहेत ना हे वर्ग समीकरणाचे आणि वर्ग समीकरणाचे अवयवांना आम्ही बरोबर शून्य करून अवयव आहेत, बरोबर आहे, क्लियर झाला पॉइंट, ओके। आणि वर्ग समीकरणाचे जे अवयव काढलो त्याच्यावरूनच आम्ही x च्या किमती काढल्या, इथं पण तेच केले, पण वर्ग समीकरण कसं काढायचं, पहिलं पद गुणुले शेवटचं पद, शेवटचं गुणुले करून मग असं काढतो, इथं पण बघा पहिलं पद गुणुले शेवटचं पद, इकडे बघा वजा 13 गुणुले वजा 1, वजा वजा हा प्लस 13 एक 13 अलग आहे, 13 प्लस 13 अलग आहे, प्लस 13 अधिक केलं तर वजा 13 अधिक मायनस 1, मायनस प्लस मायनस, वजा 13 मायनस 1, मायनस मायनस प्लस, पण मग निगेटिव्ह साईन घेणार, मोठी संख्या कुठल्या आहे, निगेटिव्ह, बरोबर आहे, मग काय आणणार आन्सर याचा, वजा 14, इथं आहे वजा 14, म्हणताना वजा 13 वजा 1 घेतो, क्लिअर आहे पॉईंट, पॉईंट क्लिअर आहे काय, गुणाकार केला तर शेवटचा यायला पाहिजे आणि बेरीज केली तर मधला यायला पाहिजे, असं त्याचे नंबर्स घ्यायचे, समजते काय, घ्या लिहून। उदाहरण नंबर 3, 3x² वजा 1 वजा 10 बरोबर 0, आता या वर्ग समीकरणाचे अवयव पद्धतीने मुळे काढूया, ओके। पहिल्यांदा काय करतोय आपण, पहिले पद आणि तिसरे पद गुणतोय, 10 गुणले 3 किती 30, वजा, कारण का वजा 10 आहे इथं आणि इथे 1x² आता ह्याचा आपल्याला असा नंबर काढायचा आहे जेणेकरून मधी 1 आला पाहिजे आणि गुणले केल्यानंतर किती आलं पाहिजे, करेक्ट, वजा 10 नाही वजा 30, बरोबर आहे, मग इथे किती घेऊ, ओके, इथं हा करेक्ट, ओके ओके, 6 गुणुले 5 किती 30 येते, ओके, पण 6 गुणुले 5 आता प्लस 30 येणार, वजा मला करायचं असेल तर मी वजा चिन्ह देतो इथं आणि इथं अधिक देतो, इथे एक्स इथं एक्स, बरोबर आहे, आता बघूया 6 गुणुले 5 वजा 6 गुणुले 5 वजा 30, ओके, वजा 6 अधिक 5 किती, कुठलं मोठा आहे, मायनस, वजा 6 मोठा आहे म्हटल्यावर वजा 1 आलं, म्हणजे इथे 1 आहे, इथे वजा 1 आहे आणि गुणुला केलं तर 30 आले, म्हणजे मी हे फॅक्टर्स घेऊ शकतोय, ओके, घेऊ का, काय लिहू, पहिला 3x² वजा 6x अधिक 5x वजा 10 बरोबर 0, बरोबर आहे, त्यानंतर याचे फॅक्टर्स पाडतोय आपण, ह्या दोन्हींचे कॉमन पॉईंट्स काढले, आता ह्याच्यातून काय कॉमन काढू, 3x कॉमन काढू, आत काय राहिला, x मायनस 6, x मायनस किती, तिथं 2 राहणार ना, 3 दोन्ही, हा कॉमनच्या बाहेर 3 काढलं मी ना, 3x काढलं का, आता बघ 3x गुणुले x 3x² 3x गुणुले 2 3 दुनी 6 3x आहे इथं ऑलरेडी, म्हणजे हे 3x गुणुले 2 किती 6x अधिक ह्याच्यातून काय कॉमन काढू शकते, 5 तेवढे बाहेर काढू शकते मी यातनं, एक्स वजा 2 5 गुणुले 2 10 5 गुणुले x 5x बरोबर आहे, आता ह्यातून दोन्हीकडे सेम कुठले आहे, x वजा 2 आहे ना, मग मी x वजा 2 एकदा घेतलो, राहिलं काय 3x अधिक 5, आता काय करतोय, हे माझे अवयव आहेत, मग अवयवावरून x च्या किमती काढतोय आपण, x च्या किमती कशा काढतोय, x वजा 2 बरोबर 0, 3x प्लस 5 बरोबर 0, इथं किंवा द्यायचं किंवा ऑर म्हणायचं, ओके, मग x बरोबर किती येणार आहे इथं, प्लस 2 वजाचं 2 झालं आणि इथं 3x बरोबर वजा 5, मग x बरोबर ह्यो 3 इकडे गेल्यानंतर छेदात जाणार, x ची किंमत किती आली,
छेद तीन आणि इथं एक्स बरोबर दोन दहा तसंच ठेवायचं. ओके, ह्या दोन किमती म्हणजे काय असणार, ह्या वर्ग समीकरणाची मुळे. कोणत्या पद्धतीने काढलो, अवयव पद्धतीने. समजते, क्लिअर आहे पॉईंट.